माझं नाव हरीश विठ्ठल निकम, मी नाशिकमधनं आलो. तर माझ्या मित्रांनी मला माहिती दिली की ई टेंडरची जे क्लासेस आहे ते पुण्यामध्ये होत आहे. तर ई टेंडरविषयी मला काहीच माहीत नव्हतं, तर शून्यापासून मला सुरुवात करायची होती. तर मी क्लासला आल्यानंतर तर मला ई टेंडर कसं भरायचं, फिलिंग करायचं, कसं काय असतं, DAC काय असते, कसं करायचं ते ऑपरेट, त्याचे सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरचा वापर कसा करायचा. आपण ई टेंडर भरताना आपल्याला खूप अडचणी येत असतात, तर ते अडचणी दूर करण्यासाठी कोणकोणते सॉफ्टवेअर वापरायचे, ते सॉफ्टवेअर वापरल्यानंतर त्याचा फायदा कसा होतो आपल्याला, लॉगिन सपोज आपल्याला ई टेंडर भरताना अडचणी येतात, अडचणी म्हणजे काय असणार आहे त्या, की त्या अडचणी आपण एखादं टेंडर घेतो आहे तर काही वेळेस आपल्याला टेंडर दिसत नाही, तर टेंडर का दिसत नाही, कसं शोधायचं, सर्च कसं करायचं, त्याविषयी आम्हाला सरांनी खूप चांगली माहिती दिली. त्याच्यामुळं आमचं कॉम्पिटिशन पण कॉम्पिटन्स माझा स्वतःचं वैयक्तिक वाढलं. पहिली फक्त मला असं वाटायचं की आपण ई टेंडर घेऊ शकतो की नाही, किंवा कोणाच्या भरोश्यावर घ्यायचे किंवा कसे घ्यायचे, याचे खूप प्रश्न निर्माण होत होते की बिझनेस कसा करावा, याचे खूप त्याचा विचार यायचा. तर मी माझा मित्र आणि मी दोघं आल्यानंतर आम कॉम्पिटन्स वाढला आहे ई टेंडर घेण्याची. आता आम्ही प्रोसेस लगेच करणार आहे. डॉक्युमेंट पण काय काय लागणार आहे ते समजले, डॉक्युमेंट कशी पूर्तता करायची ते समजले, काय कोणते बॉन्ड्स असतात ते समजले. म्हणजे एक पूर्ण ब्लँक असतानंतर ही जी माहिती भेटली तर कामाला उत्साह निर्माण होतो आहे. तर ते आम्ही काम करणार आहे. तर माझं स्वतःतर्फे सर्व भगत सरांचं संपूर्ण टीमचं मी एक आभारी आहे आणि थँक्यू धन्यवाद.